नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मँगो पुडिंग आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत मँगो पुडिंग. त्यासाठी लागणारं साहित्य: मँगो पल्प, दूध, कॉर्नफ्लॉवर, साखर, दुधाची पावडर. चला मग आता आपण कृती करू. मिक्सरमध्ये आपण हा पल्प घेतलेला आहे. तो आता मिक्सरला लावून घेऊया. चला मग आता आपण कृती करू. प्रथम आपण दूध घेऊ. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू, दूध पावडर, साखर आणि हे मिश्रण आपण चांगलं ढवळून घेऊ. आपण आता गॅस पेटवलेला आहे. त्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर, साखर आणि दूध पावडरचं मिश्रण त्यामध्ये घालतो आहे आणि ते आता चांगलं ढवळून घ्यायचं. मिश्रण चांगलं ढवळून घट्ट होईपर्यंत घ्यायचं. ह्यामध्ये आपण आंब्याचं रस घातलेला आहे आणि आता तो चांगला आपण ढवळून घेऊया. हे आता आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. हे आता मिश्रण आपलं मस्त घट्ट झालेलं आहे. ते आता आपण बाउलमध्ये काढूया. बाउलमध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. त्यामध्ये आता हे मिश्रण ओतूया. मिश्रण आपण वाटीमध्ये ओतलेलं आहे. ते आता फ्रीजरमध्ये गार करायला ठेवूया. आपलं मँगो पुडिंग तयार झालेलं आहे. ते आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. मँगो पुडिंग तयार झालेलं आहे. हे बघा, मस्तपैकी. चला मग खायला या.